भाजलेल्या वांग्याचं भरीत तर सगळ्यांनाच माहिती आहे, सेम इन्ग्रेडियंट, पण आज मी तुम्हाला थोडीशी वेगळ्या पद्धतीने ही रेसिपी बनवून दाखवणार आहे। मी ज्या पद्धतीने बनवली त्या पद्धतीने जर तुम्ही बनवून ही रेसिपी खाल्ली तर तुम्ही खातच राहाल। अगदी सोपी रेसिपी आहे, काही वेगळं केलेलं नाही आहे। चला तर मग सुरुवात करूया रेसिपी बनवायला। पण हो, ही रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। चला मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया। जेव्हा पण तुम्ही मार्केटमधून काळं वांगं घेऊन याल ते कशा पद्धतीने घ्यायचं ते आज मी तुम्हाला सांगणार आहे। कोणतं पण जे मोठं वांगं असेल तर त्याची जी स्किन असते ती वरची ती खूप शायनी असली पाहिजे आणि हाताने दाबलं की ते दबलं पाहिजे। तुम्ही बघू शकता मी इथं बोटाने दाबलं आहे। आणि वांगं घेताना कधी पण हे लक्षात ठेवायचं की वांगं हातामध्ये घेतलं का जड नसलं पाहिजे। जर वांगं जड असेल तर त्यामध्ये समजायचं बिया जास्त आहे आणि ते वांगं जून आहे, तर त्याकरता आपल्याला वांगं घेताना बोटाने दबलं पाहिजे आणि हातात घेतलं का ते हलकं असलं पाहिजे, ही काळजी नेहमी घ्यायची। चला तर मग आता जे वांगं आपण घेतलेलं आहे त्या वांग्याला तेल लावायचं आणि गॅसवरती भाजून घ्यायचं आहे। इथं भरतासाठी मी काही साहित्य घेतलेलं आहे, 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेली आहे, कोथिंबीरचे देठ घेतलेले आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, 3 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या ह्या ठेचून घेतलेल्या आहे, अर्धा टोमॅटो आहे तो बारीक कट करून घेतलेला आहे। हे शेंगदाणे आपल्या सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे, ते सगळेजण वाटून घालतात। आज मी फ्राय करून वांग्याच्या भरतामध्ये घालणार आहे, तर नक्की एकदा तुम्ही ट्राय करा। त्यानंतर थोडे मसाले घेतलेले आहेत, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा जिरं, पाव चमच्यापेक्षा कमी थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे, अर्धा चमचा धना पावडर घेतलेली आहे, पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ। गॅसवरती तो वांगं भाजायला ठेवलं आहे आणि ते 2-2 मिनिटाला किंवा 1-1 मिनिटाला पलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे ते छान भाजलं गेलं पाहिजे। तर आता छानपैकी वांगं भाजलेलं आहे, तुम्ही बघू शकता। आणि हे वांगं आपल्याला पाण्यात टाकायचं नाही आहे, कोणी कोणी पाण्यात टाकून याची वरची साल काढून घेतं। पाण्यात जर टाकलं, जे वांगं आपण घेतलेलं आहे तो कोवळं वांगं आहे आणि भाजून झाल्यानंतर त्याला थोडंसं पाणी सुटलं जातं। तुम्ही जर हे पाण्यामध्ये टाकलं तर त्याची चव असते ती थोडीशी कमी होते, म्हणून मी तुम्हाला इथं सजेस्ट करेन का तुम्ही जी साल आहे काळी सुरीच्या साहाय्याने किंवा हाताने सुद्धा निघू शकते। साल काढताना थोडंसं वांगं थंड झालं की हाताने किंवा सुरीने छानपैकी साल निघते त्याची। तर बघू शकता इथे मी सुरीने आणि हाताने सगळी साल काढून घेतलेली वांग्याची। आता एका प्लेटमध्ये हे वांगं ठेवते, तुम्ही बघू शकता छानपैकी आतमध्ये वांगं शिजलेलं आहे। तर याचे बारीक पीस करून घेऊया आता। तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स नक्की सांगा। रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तर आता त्याचा देठ पण काढून झालेला आहे, सुरीच्या साहाय्याने आणखीन थोडे बारीक पीस करून घेते मी। वांग्याचं भरीत बनवण्यासाठी आज मी लोखंडाची कढई वापरणार आहे। तर गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे, कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकायचं आहे। जे शेंगदाणे घेतले होते ते पहिले फ्राय करून घ्यायचे, तर आपल्याला छानपैकी गोल्डन शेंगदाणे झाले पाहिजे। गॅस मीडियम ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता छानपैकी गोल्डन शेंगदाणे झालेले आहे। आणि आता हे काढून घेते मी आणि त्याच तेलामध्ये जिरं, कढीपत्ता, लसूण, कांदा, जे आपण कोथिंबीरचे देठ घेतलेले ते पण कांद्याबरोबर छानपैकी फ्राय करून घ्यायचे आहेत आणि थोडासा हिंग। तर आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला। कांदा थोडासा नरम झाला की आपल्याला लगेच मिरची टाकायची आहे, मिरची पण कांद्यावर चांगली परतायची आहे। इथं मी कोथिंबीरचे देठ घेतलेले, कोथिंबीर कधी साफ करताना तुम्ही कोथिंबीरचे देठ टाकून न देता मसाल्यामध्ये किंवा फोडणीमध्ये वापरू शकता। तर बघू शकता इथे जे आपण मसाले घेतले होते ते पण आता कांद्यामध्ये टाकलेले आहे। कांदा हा आपल्याला पूर्णपणे लाल करायचा नाही जास्त। कांदा थोडासा नरम झाला का यामध्ये आपल्याला जे भरीत आपण कट करून ठेवलं होतं ते टाकायचे, त्यानंतर चिरलेला टोमॅटो आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचे आपल्याला। ऑलरेडी आपलं वांगं शिजलेलं आहे आणि भरतामध्ये कधी पण थोडासा कच्चा कांदा असला तर खूपच चव त्याची छान लागते। 2 मिनिटासाठी चांगलं परतून द्यायचं आहे आणि परतून झाल्यानंतर यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत आणि कोथिंबीर टाकायची। आपलं भरीत तयार झालेलं आहे। हे भरीत तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा डाळ भाताबरोबर खाल्लं तरी खूप छान लागेल, पुरीबरोबर खाल्लं तरी खूप छान लागेल। आता मी गॅस बंद करते आणि प्लेटमध्ये भरीत काढून दाखवते तुम्हाला। तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा, तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स नक्की सांगा। रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि परत भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन। थँक्यू।